नमस्कार, मी अतुल चव्हाण मंडल न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो। काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष बबलू शेखावत आपल्यासोबत आहेत। नुकतीच काँग्रेस भवनामध्ये काही दिवसांपूर्वी येणाऱ्या विधानसभांच्या निवडणुकांसाठी उमेदवारांची इंटरव्ह्यूज पार पडले आहेत। या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशी होती ही संपूर्ण इंटरव्ह्यू प्रक्रिया, किती लोकांनी नामांकन दाखल केले होते आणि काय नेमकं कशा पद्धतीचे प्रश्न त्याच्यामध्ये त्यांना विचारले गेले। काय सांगाल, एकंदरीत ही प्रक्रिया कशी असते इंटरव्ह्यूजची? नाही, आता आता जसं 12 तारखेला नानाभाऊ गावंडे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस ते आले होते इंटरव्ह्यूसाठी, तर त्यांनी अमरावती आणि बडनेरा हे शहरी भाग हे माझ्याकडे येते, बाकी ग्रामीणकडे, तर अमरावती आणि बडनेरा यांची त्यांनी इंटरव्ह्यू घेतल्या इथं काँग्रेस भवनमध्ये। प्रत्येक उमेदवाराला त्यांनी 10-10, 15-15 मिनटं दिली आहे। प्रत्येक उमेदवारासोबत त्यांनी बंद खोलीमध्ये चर्चा केली आहे। आता ते काय चर्चा झाली ते मला माहीत नाही आहे, कारण उमेदवारांनी त्यांनी काय विचारलं ते आतापर्यंत कोणी सांगितलं नाही। आणि उमेदवारांना जे जे इंटरव्ह्यूसाठी गेले होते त्यांनी त्यांचं काय बोलणं आहे आतापर्यंत ते माहीत नाही। आतमध्ये काय त्यांनी कोणते प्रश्न विचारले, किती उमेदवारांनी नामांकन दाखल केले होते पूर्ण? मधून 9 होते आणि बडनेरामधून 6। बाकी तिवसा असेल इतर ठिकाणावर असतील? तिवसामध्ये तो ग्रामीणचं मला काही जास्त माहीत नाही, पण तिवसामध्ये मला वाटते की ऍडव्होकेट यशोमती ताई चं फॉर्म होतं, चांदूर रेल्वेमध्ये जगताप भाऊचं होतं आणि अचलपूरमध्ये बबलू भाऊचं। बाकीचं तर काही माहीत नाही किती फॉर्म होते काय होते। एकंदरीत जसं आता तुम्ही म्हटलं की माहिती जरी नसलं म्हणजे नेमकी आतमध्ये चर्चा काय झाली, पण तरी आता इतक्या वर्षाचं तुम्ही काम करता बरेचदा मी एक जस्ट कॉमन पब्लिक कडून हा प्रश्न विचारतोय तुम्हाला की कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, कशा बेसिसवर त्यांना ठरवलं जातं? त्यांनी सगळ्यात पहिले सगळ्यात महत्वाचं मला असं वाटते ते हे विचारतात की तुम्ही निवडणूक कशी जिंकाल, त्याची काय स्ट्रॅटेजी आहे तुमची, उमेदवार जो कोणी उमेदवार असेल तुमची काय तयारी आहे, कशी जिंकणार आहे निवडणूक, याची माहिती इथे घेतात। दुसरा समजा तुम्हाला उमेदवारी नाही मिळाली तो दुसरा कोणतं नाव आहे का तुमच्या किंवा मला नाही मिळाली हे चालते, तो म्हणून जो कोणी उमेदवार असते त्याची पूर्ण त्याची मानसिकता काय आहे, काय त्याची तयारी आहे, हा सगळा रिपोर्ट थे प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये नानाभाऊ आणि आदरणीय चेन्नीथला साहेब यांना देणार आहे। त्याच्यानंतर ते डिसाईड करतील कोणाला उमेदवारी द्यायची नाही द्यायची। याच्यामध्ये त्यांचं वय, त्यांचा जनसंपर्क, त्यांचं शिक्षण हे सगळं पाहिलं जातं का? याच्यामध्ये ते किती वर्षापासून काँग्रेसमध्ये आहे, त्यांनी मागील काँग्रेसमध्ये कोणते कोणते कामं केले, काँग्रेसच्या ध्येयधोरणासोबत आहेत का, त्यांची सगळी संघटन आता समजा तिकीट मिळाल्यानंतर त्यांची काय काय तयारी आहे, संघटनमध्ये काय तयारी आहे, त्यांचे कार्यकर्ते आणि निवडणूक जिंकण्यासाठी त्यांची स्वतःची काय तयारी आहे, तर हे या सगळ्या गोष्टी विचारल्या जातात। 8 जागा आहेत विधानसभेसाठी आणि 50 नामांकन दाखल झाल्याची माहिती होती, सो ह्या सगळ्या 50 जणांचे इंटरव्ह्यू पार पडले? हा, सगळ्यांचे, ज्या ज्या लोकांनी काँग्रेस पक्षाच्या तिकिटासाठी म्हणजे इच्छुक त्यांनी जे अर्ज भरले आहे प्रत्येकाचा इंटरव्ह्यू बंद खोलीमध्ये, मग त्याची इच्छा आहे तो एकटा जाते की स्वतःसोबत समर्थक घेऊन जाते, काही लोक एकटे गेले काही लोक आपले समर्थक घेऊन गेले। याच्यामध्ये जसे गावंडे असतील किंवा अजून यशोमतीताई असतील तर ह्यांच्या सोबत काही पॅनल असतं की हे एकटेच इंटरव्ह्यू घेतात? यशोमतीताई थोडी होती, त्यांच्या नाही नानाभाऊ गावंडे जे आले होते ते एकटे, बाकी दुसरं त्यांच्यासोबत कोणी नव्हतं। ही सगळी बंद दाराआड चर्चा असते एका रूम मध्ये बंद खोलीमध्ये, नानाभाऊ गावंडे जसं मी इंटरव्ह्यू दिलं तर मी एकटा गेलो होतो, बाकी काही लोक सोबत घेऊन गेले लोक। ह्या इंटरव्ह्यूचा पुढे अहवाल पार्लिमेंटरी बोर्ड मुंबईला बसणार आहे, त्या पार्लिमेंटरी बोर्ड मध्ये काय फायनल होते ते वरच्या लोकांचा विषय आहे। त्याच्यात शेवटी जो येईल म्हणजे निवड प्रक्रिया संपूर्ण झाल्यानंतर कधीपर्यंत ते हे केलं जातं सांगितलं जातं? आतापर्यंत याच्यासाठी फायनल नाही आहे की एक वेळा निवडणूक जाहीर कधी होते सगळ्यात महत्वाचा विषय तो आहे, जाहीर झाल्यानंतर आपल्याला ते कधीपर्यंत होईल त्याची माहिती मिळेल, म्हणजे त्याच्यानंतरच किती लोक निवडले गेली आणि कोणाकोणाला ते सांगितलं। निवडणूकच जाहीर झाली नाही ना आतापर्यंत, आता कधी जाहीर होते त्याच्यानंतर ते
कोणाला तिकीट मिळणार आहे ते माहीत पडेल. ते काँग्रेस भवनामध्ये नुकत्याच काँग्रेसच्या पदाधिका काँग्रेसच्या उमेदवारांसाठी इंटरव्ह्यूज पार पडले, मात्र ही सगळी चर्चा बंद दाराआड झाली. हे सगळे इंटरव्ह्यू बंद दाराआड पार पडले, त्यामुळे नेमके त्यांना काय प्रश्न विचारले गेले हे सध्या तरी सांगता येत नसल्याचं आपल्याला सांगितलंय. मात्र येणार काळ लगेचच जेव्हा निवडणुका जाहीर होतील तेव्हा कळेल कुणाला तिकीट मिळाली आणि कुणाचं तिकीट कापलं गेलं. अतुल चव्हाण, मंडल न्यूज, अमरावती.